कुणाला काही फारसे आवडत नाही मेदूवडे, त्याला ते घावणे भरपूर आवडतात, पण ती तशीच मुद्दाम घातलेली आहे. काय पुरेसा होतो, जास्त नाही घ्यायचा ना, तर मग भरपूर असा फेस होतो. मग तर सगळ्यात आधी ना मला घरातलं सामान आपलं असतं ना, ते म्हणजे किती बाकी आहे ते सगळं चेक करायचं. काही झालं सकाळचा नाश्ता घावणे सूप सकाळ झालेली आहे आमच्याकडे. आजची सकाळ घावण्याच्या नाश्त्या सकाळी गरमागरम घावणे कुणालचे पण खाऊन झाले वाटतं. मला दे एक, चल एक मला घावणा खायचा पण चहावर आहे ना तयार आहे, घेऊन मला गरम पाहिजे. मला कशावर खाणार? चाय बरं. चाय आहे ना, मी ठेवलेली जराशी. चाय माझी फेवरेट आहे ना, मी ठेवली वेगळी. मला वाटलं काय तुला ते मेंदूवडे नाही आहेत ना, मी ठेवली पीठ मी रात्री जास्त भिजवलेलं, तुला आवडतात ना, ठेवून देऊया. माती किती चुलीजवळ ही लाकडाची चुली पडली. हा लाकडामधनं वाटलं माती बघते. ते चुलीजवळ लाकूड माती नसणार आहे ते काय? हा हे बघ किती माती सगळे. मग लाकडात होती. पक्षी मस्त वरटतात आज बघ. घावणे बघा बनून झाले. हा शेवटचा घावणा. कुणाला आवडतात घावणे, आणि आता हे कुणालच्या बाबांना मेदूवडा आवडते. कालचं पीठ होतं, थोडंसं ठेवलं होतं मी फ्रीजमध्ये. कुणाला काही फारसे आवडत नाही मेदूवडे, त्याला ते घावणे भरपूर आवडतात. तर नाश्ता केला आणि तो आता गेला. आता ह्यांना म्हटलं नाश्ता येते पटकन बनवून. छान झालेत बघा. कुणालचे बाबा जरा बाहेर आहेत, ते निरीक्षण चाललेलं आहे झाडांचं सकाळी उठल्या उठल्या. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते सावधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि मला वाटतं सकाळचे 9 वाजले असतील, सुरुवात झाली कामाला. घराचं सगळं ना आटपून घेतलं आणि आता बाहेरचं करायचं आहे. तर आपलं जे आड्याचं काम होतं ना, तेव्हा त्या फांद्या बघा कापलेलं ना, तर भरपूर असा पालापाचोळा जमा झाला आहे. ते आता परत मला ना थोडा थोडा करून म्हणजे झाडून ठेवायचं आहे. एक साईडला म्हटलं करून ठेवू, ते पुढे जाऊन आपल्याला जाळायला वगैरे कामाला येईल, म्हणजे जमीन भाजायला. आणि फ्रीज साफ करायचं आहे आज. सकाळी 6 वाजता उठली ना, तेव्हाच मी फ्रीजचं बटन ना बंद केलं आहे. ते आता बघते कधी टाईम मिळतो ते. पण माझा विचार आहे की दुपारच्या वेळेस करून घे, तोपर्यंत माझं घरातलं जे बाकीचं काम आहे ते म्हटलं होऊन जाईल. आज केसांना तेल पण बघा लावून ठेवले, केस पण धुवायचे. आज खूप मोठी लिस्ट आहे कामाची, तर स्टेप बाय स्टेप करत जायचं आहे. म्हटलं करूया. आणि समोर पण आमच्याकडे आज काम चालू आहे. कुणालच्या बाबा काहीतरी करतायत, तुम्हाला मी दाखवते. आपली ना एक वेल आहे ना, तिला खत पाणी करायचं आहे. म्हणजे खूप दिवस झाले ना ह्या वेलीला ना खत पाणी पण करायचं होतं, आणि त्याच्या बाजूला ना रान वाढले, ते पण साफ करायचं होतं. पण आपलं कसं आड्याचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे वेळच नव्हता मिळत. आता आड्याचं काम कसं आपलं पूर्ण झालं आहे, थोडंसं आहे ते काय अधूनमधून होईल. त्याच्यामुळे मग आज त्यांनी हे मिशन काय बोलतं त्याला, पडवल वेळ. पडवलला कसे म्हणजे धरतात ते, पण जरा वाढ आहे ना कमी कमी होत चालले. त्याच्यामुळे म्हटलं जरा खत पाणी केलं का म्हटलं होईल. आमच्याकडे आवडते पडवलची भाजी. किती वाढलं होतं ना रान. मला वाटतं एक वेल मेली वाटतं, 2 होत्या ना वेली. आणि आमच्याकडे टी शर्ट तर बघा उलटी घातलेली आहे. सकाळी मी 2दा सांगितलं टी शर्ट चेंज करा, उलटी आहे लागतील बघ. पण ती तशीच मुद्दाम घातलेली आहे. काय बोलले मी सकाळी बोलली तर काय उत्तर दिलेलं जरा आता बघूया ऑन कॅमेरा. बायकोचं लक्ष तेवढी मी मुद्दामच उलटी घातली. मला बघायचं होतं माझ्या बायकोचं माझ्याकडे लक्ष आहे का. पण मी बघितलं लगेच त्यांना सांगितलं टी शर्ट उलटी घातलेली आहे.
त्याच्यामुळे ह्याच्यावरनं काय सिद्ध होतं, माझं बरोबर लक्ष आहे नवऱ्याकडे माझ्या. नवऱ्याकडे लक्ष आहे. टी शर्ट आता चेंज करा, वही करा, सरळ करा. हां नवरा पळून जाईल म्हणून लक्ष आहे. हां झालं हे. एक वेल मेली काय पडवळची? बघू ना तेच जरा कुठे कुठे कशी कशी रूप. 2 होत्या वेली. अगं त्याची कुठून फांद्या फुटल्यात कसं काय. रानच बघ ना किती. ते आपण पाणी घालतो ना तर ते इतर झाडं पण त्या जोडीला वाढतात. तर बघ इथून बघ इथलं तुटलंय बघ. काय ते चुकून गेलंय बघ. वेल? इथली बरं ही बघ. हां ते कटिंग करून टाक ना. दुसरी ही खराब आहे. हां ही संपलेलीच आहे बघ. हिला कुठे काढून काय टाक, आहे मग ते काढून टाक. ही बघ. ती जिवंत आहे. ही मेली आहे. दिसते कुठली जिवंत? ही वाली ही इथे वाली ही. अच्छा हां. मुलंच कुठून गेला तिला. हम्म. एकच म्हणजे ती वालीच फळ देते आता. तिचं मूल कुठं आहे? इथे हे काय इथे आहे काय? हा बघ हा बघ. इथे नाही, ते त्या हा बघ, साईडला. हा बघ. हां तेच ते बाजूबाजूला होतं दोन्ही पण. घोटवेल तर बघ ना, हे बघ हे घोटवेल आहे ना. मारली नको काटे लागतील आता. काटे याचे भरपूर असतात घोटवेलीचे. तर असं पाणी मिळालं का ते वाढ होत राहते. काय करायचं? सुक्क सगळं आतमध्ये आता खत घालणार त्याला वेलीला. फळ देते ती अजून पण लहान मोठं देते. त्याची मस्त पडवळ आली होती ना. साईज थोडीशी कमी कमी होत चालेल. जरा खत पाणी केलं का होईल व्यवस्थित. आकार विकार पण बदली झाला आता. घरातला खत पाणी घातलं तर थंडी आहे ना, थंडीतनं चांगलं होतं फळ. दुधीला बघा छान फुल आले सफेद रंगाचं. हे बघा एकच आलंय पण छान आहे. दुधी आता ना वाढ होत चालले. होईल आता व्यवस्थित. दुसरं कधी लावायचं? दुसरी म्हटलं भाजीपाला अजून काय लावायचं रे? आता मी मुंबईवरून आल्यावर तुम्हाला सगळं काय करू दे. मुंबईवरून आल्यावरती मग इथं काय लक्ष कोण देईल? पाणी बिणी घालायला मी घालीन ना पाणी. घालतं किती खावाल दोघं? ते मी स्टेप बाय स्टेप करणार. मग अर्ध सकाळी थोडा थोडा वेळ गॅप घेऊन करायचं. एकदम नाही हे करा. एकदम करायला गेलं ना मग खूप भारी पडतं माहिती आहे का. तिची तीच वेल पसरली असेल इकडे. पडवल आहे बघतो जिवंत. ती मेलीच होती. कुठली जिवंत आहे? तिचं सगळं पसरलं. बघून करायला मी आता करा. मी तोपर्यंत तिथे झाडू काढून घेते. हे बघा हे पहिलं समोरचं साफ करून घेते. गाडीच्या इथेच सगळं कचरा आहे ना, मग येतं जाताना कसं बरं नाही वाटत मग. त्याच्यामुळे ते करते आता. ही दोरी ना आपण जी नेट बघा सोडली ना कुंपणाला लावली ती, तिची दोरी आहे ही म्हटलं आपल्याला पुढे जाऊन कशाला तरी कामाला येणार. त्याच्यामुळे ही आता व्यवस्थित त्याला गुंडाळून ठेवून देते. आपण असं म्हणतो पण ह्या छोट्या छोट्या गोष्टी ना खूप उपयोगी पडतात गावाला. त्याच्यामुळे जमा करून ठेवावं लागतं. आता हे शेण पण सुकलं आहे बघा आणलेलं. त्याचा आपण कुस्कर करायचं आहे. त्याचं खत तयार करायचं आहे. सध्या जरा वेळ कमी असल्यामुळे राहून गेले. करू आता 1-2 दिवसामध्ये करून टाकीन. काय चाललंय? चला म्हटलं घरी. इथे काय आता उन्हात बस झालं. कुठे ऊन आहे? एवढं ऊन आहे. घरात काम नाही तुला आज सगळं इथे काम करत. एक बाजू केली ना, दोऱ्या बांधवतो, दोऱ्या आड्याला. नंतर बांध. आता अशी लाईन चला थोडं थोडं होईल. बांधणं गरजेचं आहे बा. रानात जायचं आहे. काटा लागला आता असे हळू कर. हां बरं आहे ना. तर हे बघा झालं. आंघोळ पाणी झाली. देवाची बत्ती करून घेतले. मी ना केस होते ना हे काढत आहेत ना, काढून ठेवते मी. नाही तर बघा अडकतात केस होताना. त्याच्यामुळे आता म्हटलं संध्याकाळी घालीन पुन्हा. नाहीतर मग काय होतं केस कसे ओली असतात ना. आता सुट्टी ठेवलेत बघा, मग सारखे ते काढत अडकत बसतात. त्याच्यामुळे
चेहरा जरा वेगळा वाटतो ना कानात नसल्यानंतर. चला आता चालली मी किचनमध्ये. कुणालचे बाबा ना बाहेर खत पाणी करत होते झाडांना, थोडंसं त्यांनी केलं आणि आता जरासं ऊन आहे ना आलं ना म्हणून थांबलेत ते. तर मी आता विचार करते अगोदर जेवणाचं करून घेते थोडंसं. म्हणजे जेवण करता करताच विचार चालला आहे की आपण फ्रीज, एक मिनिट जरा लाईट लावते, फ्रीज आहे ना रिकामे करून घेते आणि फ्रीजला जे काय म्हणूया आपण साफ करण्यासाठी ना लिक्विड तयार करते मी. ते मी म्हणजे लावून ठेवते. निदान 1 तास तरी लावलं ना का फ्रीज आपला असं पटकन स्वच्छ होऊन जाईल. तुम्हाला मी दाखवते काय वापरते ते मी. माझ्या ना फ्रीजमध्ये म्हणजे जो वरचा जो फ्रीजर आहे ना त्यात माझं बहुतेक सामान असतं. गरम मसाले वगैरे असतात किंवा ड्रायफ्रुट्स वगैरे असतात ना, ते मी सगळं वरच्या खाण्यामध्ये ठेवते. खोबरं असतं ओलं, मसाला वाटलेला म्हणजे वाटप आपलं कांदा खोबऱ्याचं. त्याच्यामुळे वरचा जो फ्रीजर आहे ना माझा पूर्ण पॅक असतो कधी पण. परत दुधाची मलाई म्हणजे साय. तुम्हाला मी दाखवते गरम मसाले. हे असे ना ठेवले ना व्यवस्थित राहतात, मग खराब होत नाही. असे गरम मसाले पण असे टिकतात, पण कुठेतरी बघा भीती असते मनामध्ये, कारण गरम मसाले खूप महाग मिळतात बघा. त्याच्यामुळे असं फ्रीजरमध्ये ठेवलं ना का छान राहतात. रवा पण आपला खूप छान राहतो फ्रीजरमध्ये. चण्याचं पीठ आहे, बहुतेक पिठं ड्रायफ्रुट्स तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात ना अगदी वर्षानुवर्ष तुमचं खराब होणार नाही, इतकं चांगलं राहतं. फ्रीज बघा झाला रिकामी करून. आणि फ्रीज साफ करण्यासाठी इथे मी वापरते शॅम्पू. 1 रुपयावाला शॅम्पू कोणत्या पण कंपनीचा घ्यायचं चालतं. आणि विनेगर, हे दोन्ही मिक्स करायचं आणि एखादा कपडा घ्यायचा आणि चांगलं असं लावून ठेवायचं. 1 तास तरी जर तुम्ही लावून ठेवलात ना आपला फ्रीज एकदम छान स्वच्छ होऊन जातो. डाग वगैरे असते ना सगळे निघून जातात. 1 शॅम्पू पुरेसा होतो, जास्त नाही घ्यायचा ना, तर मग भरपूर असा फेस होतो मग फ्रीजला. आणि मग पुसते वेळी मग आपल्याला त्रास होतो, खूप वेळ मग लागतो साफ करायला. काय पाहिजे तुला? बस बस रे बस. हात खायचा. ना तिथे बंद होऊन आवाज आला बघितला रे. पक्षी आहेत त्या. कशामध्ये? हे झाडकडे समोरच्या ना. कोंबडी नाही तर पक्षी. कोंबडी असेल. कोंबड्या त्या तर चालल्या संध्याकाळ वाजले ना. कुणाला पाठवून दे त्याला म्हणा. वही पेन नंतरला सामानाची लिस्ट करायला. 6 वाजले का संध्याकाळचे? किती वाजलेत? आणि आता संध्याकाळची वेळ आहे. 6 वाजलेत. आत्ताच सगळं काम बघा आटपलं आणि बसली. आज दिवसभर काम चालू आहे. अजून पण थोडंसं बाकी आहे काम, लादी पुसायची बाकी आहे. तर सगळ्यात आधी ना मला घरातलं सामान आपलं असतं ना ते म्हणजे किती बाकी आहे ते सगळं चेक करायचं आहे. लिस्ट बनवायची सामानाची, कारण उद्या आम्हाला सामान खरेदी करायला जायचं आहे. हे सगळं भौतिक सामान बघा इथे बाहेरच ठेवते मी. त्याच्यामुळे हे ड्रम वगैरे आहे ना ते काढून सगळं चेक करायचं आहे आणि लिस्ट तयार करायची सामानाची. मग माहिती पडेल काय खरेदी करायचं आहे आणि काय नाही ते. फ्रीज दुपारी साफ करून घेतला, म्हणजे घरातलं अर्धं काम घेतलं करून आणि नंतरला मध्ये पटापट फ्रीज आहे ना साफ करून सगळं सामानावर सगळं लावून झालेलं आहे. त्याच्यामुळे ते एक मोठं काम झालं. बरं झालं, किती फ्रीज खराब झाला होता आणि आता एकदम मस्त क्लीन झालेलं आहे फ्रीज. माती असते ना, म्हणजे मातीचे हात लागून लागून ना फ्रीज बघा खराब होतो. आतली साईड सफेद असते, त्याच्यामुळे खूप असा खराब झाला होता फ्रीज. 1-2-3 दिवस झाले सतत माझ्या डोक्यामध्ये की कधी म्हटलं फ्रीज हा साफ होतोय. आणि शेवटी आज म्हटलं केलंच. म्हटलं वेळात वेळ काढून म्हटलं होऊन जाईल आणि झाला बघा. तर चला आता सगळं जरा सामान चेक करून घेते. थोडंसं जरा आहे ना बाहेर पण आता काम आहे ते म्हटलं करून घेते. बाबाचं काम चालू आहे बघ. हां, आज आमच्या कुणालचं हेअर स्टाईल बघा. हो कुणाल, आज कुणालने ना खूप लेट केलं आहे. दुपारी खूप उशिरा आला तो आज, त्याच्यामुळे सगळं लेट झालं होतं. हे सगळं सामान असतं ना ते साबण वगैरे बघ जरा किती आहेत ते.
बाकी किचनचं असं ना ते सगळं मीच चेक करते, पण हे बाहेरचं आहे ना साबण वगैरे इथे बाहेरच ठेवते ना मी, कोलगेट वगैरे. त्याला म्हटलं ग बघ जरा किती पॅकेट आहेत काय आहेत ते. हा पॅकेट जरा बाहेरच ठेव कुणाला काढून, तो खूप जुना आहे. आहे ना, असं बघितलं का बरं पडतं. हा बघा, हा किती बापरे जुना पॅकेट आहे. हा मला वाटतं वापरायला काढायला पाहिजे. काय फोनमध्ये नाही, तू कागद आणि पेन्सिल घेऊन ये. असं काय करतो, जा ना. 3 लिस्ट करणार आहे मी. जा, बाबा बोलतो लिस्ट नंतर बनवूया. जा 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 जा, परत काळोखायच्या आधी करून घेते. जा. कुठली काठी काढायची आता? जा, ती तुझा हात पोचतो ना, ती काढ. जा जा जा, काळोखायच्या आधी होऊ दे. मी लिस्ट मला फक्त वही नाही, तू पेन दे, मी बनवते. काढते. रॉन्या, हा बघा रॉनी पण आलाय. हे रॉनी आहे. बघ आता कुठनं घुसला, बघितला बघ. हा बघितलं कशी उडी मारला. मार हवाय तुला, मार हवाय, मार हवाय. हा तर ये आपण एक राऊंड मारूया. ये ये. पडले पडले पुन्हा लडपा लागते. तुझं तिकडे आहे त्या साईडला, आपोआप पडणार नाही. काहीतरी लागलं असेल त्याला, काठी बिटी पडलं. बरं त्याला बघितलं ते खराब झाले असते. हे मला वाटतं उसाला पाणी जात नाही वाटतं. हा उसाला पाणी जातंय काय? लाल टोमॅटो काढू का? लाल झालेले काढू, काढून ठेव. हलका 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 आता वर ते पुढे दबली येते आवाज वर कर. ती इकडे केळीच्या तेव्हा एक वेल आली ना, ती बघ जरा त्या साईडला वर चढले का. आम्ही कैची घेऊन आली. आता कुठे त्या काळोखातनं राहू देत ना. आता तिकडे पण आहे समोर, त्या साईडला आहे ते. दिवस बघा मावळायला आले आता. आणि हा बघा विराट पण आलाय, पतंग उडवतोय. याचं संध्याकाळचं ना बरं वाटतं. ही जी वेळ असते ना आणि सकाळची वेळ, खूप सुंदर वातावरण असतं. सूर्य ना पूर्णपणे मावळले आणि त्याचे छान असे रंग आलेले आहेत. चंद्राची अर्धकोर पण मला दिसते ना. हे बघा कसे रंग आलेत आभाळामध्ये, एकदम लाईट कलर आलेले आहेत, अबोली कलर सारखे. छान वाटतं पण. आणि ती बघा वरती चंद्राची कोर ह्या साईडला वर मस्त. ते जे रंग आहेत ना ते बघा माझ्या चेहऱ्यावरती पडलेत आभाळाचे, त्याच्यामुळे चेहरा बघा कसा वेगळा दिसतो तुम्हाला. इतकं ते रंगसंगती छान असते आभाळाची. आज तुमच्याशी मला एक रेसिपी शेअर करायची होती, म्हणजे दुपारपासून विचार केला होता, पण आज इतकं काम होतं ना त्याच्यामुळे खूप माझी धावपळ झाली. आणि रेसिपी म्हटलं ना का थोडा वेळ जातो, म्हटलं राहू दे आता, नंतरला म्हटलं दाखवीनच रेसिपी तुमच्याशी शेअर करीन मी. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून जरूर सांगा. आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद. आता एक राऊंड मारतो. हे बघा आले.